हॅलो फ्रेंड्स, BFC इंग्लिश या आमच्या यूट्यूब चॅनलवर मी मुकुंदा माळी सर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपण इयत्ता 7वीच्या टेक्स्टबुक मधील लेसन नंबर 1.6 इन अ क्लास ऑफ देअर ओन या लेसनच्या पार्ट 2 चे मार्जिन क्वेश्चन्स व इंग्लिश वर्कशॉप अभ्यासणार आहोत. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. Welcome back friends. 1.6 in a class of their own margin questions. मित्रांनो, आपण पार्ट 2 ला सुरुवात करत आहोत. पार्ट 2 मधील मार्जिन क्वेश्चन्स बघूया. क्वेश्चन नंबर 1, गेस द मीनिंग ऑफ कॉपीकॅट्स. या प्रश्नामध्ये आपल्याला कॉपीकॅट्स या शब्दाचा मीनिंग सांगायचा आहे. आन्सर: द चिल्ड्रन हू आर ऑलवेज in the habit of copying the examination are called copycats. Next question बघूया. What is meant by searchlights here? मित्रांनो, या लेसन मध्ये searchlights या शब्दाचा काय अर्थ होतो तो आपल्याला या प्रश्नामध्ये सांगायचा आहे. Answer: searchlights are a group of students who would visit the students at home and talk to them every day about their studies. Next question बघूया. What is the mean by study guards? Study guards यांचा काय अर्थ होतो तो आपल्याला या प्रश्नामध्ये सांगायचा आहे. Answer: study guards are a group of students who would help other students in their difficulties in every subject. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. व्हॉट डू दिस शॉर्ट फॉर्म स्टँड फॉर? पुढील शॉर्ट फॉर्मला आपल्याला फुल फॉर्म मध्ये सांगायचा आहे. आन्सर: SLs सर्च लाईट्स, SGs स्टडी गार्ड्स, POA प्लॅन ऑफ ॲक्शन. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. व्हॉट चेंजेस डिड मिसेस देसाई ऑब्झर्व इन द क्लास? वर्गामध्ये कोणते चेंजेस मिसेस देसाई यांनी निरीक्षण केले? आन्सर: शी फाउंड दॅट नो वन वॉज एव्हर ॲबसेंट, ऑल पे अटेन्शन ड्युरिंग लेसन्स अँड देअर वॉज डिफरंट लुक इन देअर आईज. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. फाइंड द मिनिंग ऑफ द फॉलोइंग अँड यूज देम इन युअर ओन सेंटेन्सेस. खालील शब्दांचा अर्थ काय होईल व त्या शब्दांना आपल्याला आपल्या वाक्यांमध्ये यूज करायचे आहे. चला तर आन्सर बघूया. टेक अ टेस्ट, appear for examination. Sentence: the class was ready to take a test. B, give a test, appear for the examination. Sentence: we are giving a test in mathematics. Next question बघूया. What qualities did the students develop in their efforts to do well? Answer: determination, regularity and hard work. Next question बघूया. Why did the teacher appreciate नैना? टीचरांनी नैनाचे कौतुक का केले? Answer: the teacher appreciate नैना because she had made progress in science and started off well. चला तर मित्रांनो इंग्लिश वर्कशॉप कडे जाऊया. इंग्लिश वर्कशॉप क्वेश्चन नंबर 1, डिस्कस द मीनिंग ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट्स and translate them into your mother tongue. या प्रश्नामध्ये मित्रांनो आपल्याला पुढील वाक्यांबद्दल डिस्कस करून त्यांना आपल्या मातृभाषेमध्ये म्हणजे मराठीमध्ये ट्रान्सलेट करायचे आहे. चला तर आपण या वाक्यांना मराठीमध्ये ट्रान्सलेट करूया. आन्सर: ए, वी मस्ट मेक हर प्राऊड ऑफ अस. याला आपण मराठीमध्ये बघूया. त्यांना आपल्याबद्दल अभिमान वाटेल असे काही करायला पाहिजे. बी सेंटेन्स बघूया. वी विल मेक इट पॉसिबल. आपण ते नक्कीच शक्य करून दाखवू. सी सेंटेन्स. सी, व्हॉट आय मीन, माझा काय हेतू आहे ते लक्षात घ्या. डी, धिस विल नॉट डू, हे मुळीच चालणार नाही. ई, समथिंग इज ॲट वर्क इन दिस क्लास, आय एम शुअर. या वर्गातील मुले
काही विशेष कामात मग्न आहेत याची मला खात्री वाटते. नेक्स्ट सेंटेन्स, शी वॉज ऑल स्माइल्स. त्या खूप आनंदात होत्या. नेक्स्ट सेंटेन्स बघू. मेनी ऑफ अस डिड डू वेल. आमच्यापैकी अनेकांनी चांगले यश मिळवले होते. आय हॅव लेट द होल क्लास डाऊन. मी सगळ्या वर्गाचा अपेक्षाभंग केला आहे. व लास्ट सेंटेन्स बघूया. दॅट्स क्वाईट अ लीप. ती तर चांगलीच प्रगती आहे. मित्रांनो, तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. चला तर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. क्वेश्चन नंबर 2. राईट एनी वन ऑफ द फॉलोइंग डायलॉग्स. मित्रांनो, या प्रश्नामध्ये आपल्याला खालील दिलेल्या 3 संभाषणांपैकी एक कोणतेही संभाषण बनवायचे आहे. चला तर दिलेले सब्जेक्ट बघूया. ए, डायलॉग बिटवीन 2 फ्रेंड्स अबाउट देअर स्टडीज. 2 मित्रांमधील त्यांच्या अभ्यासाशी संबंधित असणारे संभाषण. अ डायलॉग बिटवीन अ टीचर अँड अ स्टुडंट. शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधील संभाषण. अ डायलॉग बिटवीन अ पेरेंट्स अँड अ चाइल्ड अबाउट स्टडीज. आपल्या अभ्यासाबद्दल पेरेंट्स व चाइल्ड यांच्यामधील संभाषण. त्या तिघांमधून आपण ए बघूया. अ डायलॉग बिटवीन 2 फ्रेंड्स अबाउट देअर स्टडीज. मित्रांनो, आपल्याला हे संभाषण पुढील प्रमाणे लिहायचे आहे. चला तर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. क्वेश्चन नंबर 3. व्हॉट रूल्स वुड यू लाईक टू मेक फॉर युअर सेल्फ, युअर क्लास. कोणते नियम तुम्हाला तुमच्यासाठी व तुमच्या क्लाससाठी बनवायला आवडतील, हा आपला प्रश्न आहे. आन्सर बघूया. ए, रूल्स फॉर माय सेल्फ. माझ्या स्वतःसाठी असणारे नियम. 1. आय मस्ट गेट अप अर्ली इन द मॉर्निंग. 2. आय मस्ट फिनिश माय मॉर्निंग चोर्स क्विकली. 3. I must complete my homework before I go to school. 4. I must study regularly. 5. I must be polite and well behaved to the elders. B बघूया. Rules for my class. 1. All should come to school on time. 2. All should take care of their books and other things. 3. Nobody should make noise in the class. 4. All students keep our classroom clean and tidy. 5. All should be regular in their work in the class. अशा प्रकारे मित्रांनो, आपण आपल्या स्वतःसाठी व आपल्या क्लाससाठी नियम बनवणार आहोत. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. क्वेश्चन नंबर 4. प्रिपेअर अ कार्ड फॉर युअर फ्रेंड विशिंग हिम और हर द बेस्ट ऑफ लक और ऑल द बेस्ट इन एन एक्झामिनेशन. या प्रश्नामध्ये आपल्याला आपल्या मित्राला ऑल द बेस्ट करणारे किंवा बेस्ट ऑफ लक म्हणणारे एक छोटेसे कार्ड बनवायचे आहे. या ठिकाणी आपण एक कार्डचा नमुना बनवला आहे. अशा प्रकारे तुम्ही कार्ड बनवून तुमच्या मित्राला विश करू शकतात. पुढील क्वेश्चन बघूया. क्वेश्चन नंबर 5. फाइंड अँड राईट 3 एक्झाम्पल्स ईच ऑफ द पास्ट, प्रेझेंट अँड फ्युचर टेन्स फ्रॉम द स्टोरी. या प्रश्नामध्ये आपल्याला पास्ट टेन्स, प्रेझेंट टेन्स व फ्युचर टेन्स यांचे प्रत्येकी 3-3 वाक्य लिहायची आहेत. चला तर बघूया. आन्सर ए, पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळ. आपण भूतकाळाची 3 वाक्य बघूया. 1. वी ऑल लाइक्ड हर व्हेरी मच. 2. वी वेटेड आफ्टर स्कूल अँड टॉक अबाउट इट. 3. टीचर वेंट टू हर अँड हग्ड हर. प्रेझेंट टेन्स वर्तमान काळ. वर्तमान काळाची 3 वाक्य बघूया. 1. बट दिस इज रिअली व्हेरी सॅड. 2. यू पीपल आर रिअली अमेझिंग. 3. वी टेक द पनिशमेंट ॲज अ क्लास. फ्युचर टेन्स भविष्यकाळ.
भविष्यकाळाचे 3 वाक्य बघूया. 1. नाउ दिस यंग लेडी विल शो अस हाऊ टू डू इट. 2. वी विल मेक इट पॉसिबल. 3. दे विल विजिट अस ॲट होम अँड टॉक टू अस एव्हरी डे. अशा प्रकारे मित्रांनो या प्रश्नामध्ये आपल्या या स्टोरीमधून आपल्याला तीनही काळांचे 3-3 वाक्य लिहायची आहेत. अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपला हा इंग्लिश वर्कशॉप अभ्यासला. आय होप तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत आपल्या व्हिडिओला शेअर करा. थँक्स फॉर वॉचिंग फ्रेंड्स.